कढई गरम झाली आहे। 2 चमचे तूप टाकून घेऊ। रव्याला आपण चांगल्या प्रकारे भाजून घेऊ। काजू, बदाम आणि मनुका आपल्याला मिक्सरला ग्राइंड करायचे आहे। अशा प्रकारे काजू, बदाम आणि मनुका आपण मिक्सरला ग्राइंड केले आहे। आता आपण हे मिश्रण मिक्सरमधून काढून घेऊ। आणि आता छोटे छोटे त्याचे गोळे बनवून घेऊ। आपल्याला कढई थोडीशी गरम करून गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये आपण उरलेलं तूप टाकून घेऊ। आता आपण या तुपामध्ये पिठी साखर मिक्स करून घेऊ। भाजलेल्या रव्यामध्ये आपण पिठी साखर आणि तूप मिक्स करून घेतले आहे। आता आपल्याला जे ड्रायफ्रूटचे छोटे छोटे गोळे तयार केले होते ते आता आपल्याला या भाजलेल्या रव्यामध्ये रव्याचा लाडूच्या आकाराने करून घेऊ। रवा हा साहजिकच गरम असेल म्हणून आपण एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊ शकता, नाही तर दूध पण घेऊ शकतात। हे बघा, अशा प्रकारे आपण गोलाकार असे रव्याचे लाडू तयार केलेले आहेत। अशा प्रकारे ड्रायफ्रूट घालून रव्याचे लाडू तयार झाले आहेत। तुम्ही पण ही रेसिपी घरी बनवू शकता आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करू शकता।